चोपडा तालुक्यात परतीच्या पावसामुळे वादळामुळे पश्चिम भागातील अनेक परिसरातील वाळोदे, गोडगाव, कुसुंबा, अनवर्ध, बुद्रुक, मोहिंद्रा, विटनेर, अजंती सीम, विटनेर, श्रवळकी, मालखेडा आदी गावातील शेती शिवारातील केळी, पपई, कापूस, मक्का आदी पिकांचे अतोनात नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून गेला. म्हणून जिल्हाध्यक्ष व आमदार राजूमामा भोळे यांनी वाळोदे, अनवर्ध, बुद्रुक, दगडी, मोहिदा, अजंती सीम, विटनेर, कुसुंबा या गावातील शेती शिवाराला भेट दिली, पदाधिकाऱ्यांसोबत पाहणी केली व तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी फोन केले आणि आज भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सर्व पदाधिकारी असतील. आम्ही खरं इथे भेटी दिल्या आणि शेतकऱ्यांचं बघितलं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं की शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी. आम्ही वर्षानुवर्ष पाणी घालून एक केळी वाढवतो आणि आज हवामानाच्या याच्याने सर्व केळीचे घड पडलेले, तोंडात येणारा घास हा मला वाटतं निसर्गाच्या माध्यमातून घेतला गेलेला आहे. तर आपली शासनाला विनंती की याचे पंचनामे करून जास्तीत जास्त यांना भरपाई द्यावी आणि जो काही निकष काढलेले त्यांनी विम्याचे ते निकष सुद्धा बदलवण्याची गरज आहे. कारण शासनाने पाहिलं असेल तर हे विमा कंपनीचं भलं केलेलं आहे, शेतकऱ्यांचं भलं केलेलं नाही. म्हणून माझं वाटतं आज कालची बातमी पाहिली मुख्यमंत्र्यांनी फक्त 38 रुपयाचा चेक शेतकऱ्यांच्या हातात दिलेला आहे. मला वाटतं शेतकऱ्याला तोंडाला पानं पुसण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून सरकारला विनंती की शेतकरी फक्त पोसिंदा म्हणून चालला नाही, या शेतकऱ्याच्या पाठीमागे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. सरकार कोणाचं का असेना पण शेतकरी हा महाराष्ट्राचा उगम म्हटला जातो. कारण आमच्या महाराष्ट्रात हा जो पैशाचा सोर्स येतो हा शेतकऱ्यांपासून येतो आणि मला वाटतं या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे. आज सरकार म्हणतं केंद्र सरकार मदत येईल. आपच्या नेत्यांनी देवेंद्र भवणे, गिरीश भाऊ असतील, चंद्रकांत दादा असतील, सर्वांनी केंद्राकडे मागणी केलेली, प्रस्ताव पाठवलेला आहे, केंद्र मात्र 100% करणार. पण राज्य सरकार काय, मला वाटतं पहिली जबाबदारी राज्य सरकारची. राज्य सरकारने खरं शेतकऱ्यांचे आसू पुसण्याचं काम केलं पाहिजे पण मला वाटतं आसू पुसतानाही शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की राज्य सरकारने या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहावं ही विनंती. यावेळी उत्तर महाराष्ट्र ओबीसी सेल अध्यक्ष प्रदीप पाटील, तालुका अध्यक्ष पंकज पाटील, शहराध्यक्ष गजेंद्र जयस्वाल, यशवंतराव पाटील, उपसभापती भूषण बेल, भाजपा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, सरपंच कांतीलाल पाटील, भरत सोनगिरे, कार्यालय मंत्री गणेश माळी, सचिन पान पाटील, सागर पाटील, दत्तात्रय पाटील, अरुण पाटील, भरत पाटील, विजय पाटील, रमेश पाटील, पदाधिकारी तसेच नायब तहसीलदार श्री इकनकर, तालुका प्रकल्प कृषी अधिकारी पी व्ही देसाई, मंडळ अधिकारी आर आर महाजन आदी अधिकारी, शेतकरी बांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.